Hello guys, welcome back to my YouTube channel Supi's Creative Art Ideas. आज आपण बनवणार आहोत व्हॅनिला केक. आपल्याला 1.5 कप मैदा चाळून घ्यायचा आहे. एक कप पिठी साखर घ्यायची आहे. एक चमचा बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा बेकिंग सोडा घ्यायचा आहे. अर्धा कप तेल आणि अर्धा कप दही घेऊन मिक्स करायचं आहे. आता चाळून घेतलेलं सर्व ह्या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. आता 1/4 कप दूध ॲड करायचं आहे. नंतर अजून अर्धा कप दूध ॲड करायचं आहे. एक चम्मच व्हॅनिला एसेन्स घ्यायचा आहे. आता आपलं मिश्रण रेडी आहे. आता केक मोल्डला ऑइल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये मिश्रण ओतायचं आहे. आता केक मोल्ड 180च्या टेम्परेचरवर 30 मिनिट ओव्हनमध्ये ठेवायचा आहे. तीस मिनिटांनंतर केक एकदम व्यवस्थित शिजून रेडी आहेत. केक इतके परफेक्ट झालेत की मोल्डला न चिकटता निघतात.
थोडी घाई होती त्याच्यामुळे मी डिझाईन वगैरे काढली नाही आहे, प्लेनच ठेवला आहे केक. पुढच्या व्हिडिओमध्ये क्रीमची प्रोसेस आणि डिझाईन मी नक्की शेअर करेन. आजची व्हिडिओ कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.